ऑल राईट. सो हे गाईज, व्हॉट्सअप एव्हरीबडी. तर आज आम्ही पुन्हा निघालोय ब्लॉगसाठी आणि तुम्ही बघता जात आहे ना, आहेच आता माझ्यासोबत. धनू येईलच थोड्या वेळात. आणि इथून आम्ही आज जवळच चाललोय, म्हणजे कुडाळातच, जास्त लांब जाणार नाही आहोत. कारण रोज रोज तुम्हाला बीच वगैरे दाखवून, वॉटरफॉल दाखवून तुम्ही पण कंटाळणार. म्हटलं आज काहीतरी कुडाळात जे आहे ते तुम्हाला दाखवूया. तर आम्ही चाललोय आज सरसोली धामला. धनू काय अजून येत नाही, खूप टाइम झालाय. हॉर्न मारतोय पण काही येत नाही. ये रे. आता बसून बसून कंटाळा आला. हा एक मी आणि रस्त्यावरच गाडी उभी आहे. परत कोणाला काय पुढे पाठी करायला लागणार त्याचं या मुलीला कायच नाही. व्हॉट डू यू वॉन्ट टू से अबाउट डॅट? रोज काय हो, क्या बोलने का. ये क्लिप अभी मैं उसको दिखाएगा. फायनली आली. सॉरी थोडा लेट झाला. थोडा? अरे किती लेट झालं. सफेद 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 आज सगळ्यांनीच सवाई घातलं. मग तेच तर सांगतोय. बरोबर आहे. मंदिरात जाताना सफेदच घालायचं. तर चला जाऊया आता आपण डायरेक्ट. पहिला डिझेल घालूया. डिझेल अजिबात नाही गाडी. तर आता जे कुडाळात ना असतील किंवा जवळपास कुडाळच्या असते त्यांना तर माहीतच असताना सरसोली धाम म्हणजे खैल. तर आता ॲक्च्युली आम्ही इलो MIDCच्या रस्त्यान. आता MIDC फाट्यावरून आम्ही आता राईट घेतलो आणि हैसून राईट घेतल्यानंतर आम्ही जकातीवर बाहेर पडतो. तिकडनं आम्ही नागदा मारुतीपर्यंत तुमका दाखवतो कसा आपण जातो त्या रस्त्याक. आता आम्ही पोहोचलो आहोत जकातीवरती आणि बघताय हा रस्ता येतोय तो कुडाळमधून येतोय आणि आम्ही इथून आलो MIDCच्या मागून रस्त्यावरून. तो आता इकडनं आहे बघा, जकात नाका. इथे पहिली पोलिसांची लाट होती, आता ती नसल्यामुळे याला जकातच म्हणतात. ह्या रस्त्यावर तुम्ही बघू शकता स्पीड ब्रेकर खूप आहेत, कारण की इथे मोठे गाडी जात असतात, म्हणजे डंपर आणि तर त्यासाठी जर कोण इथून जात असलं तर हळूच जावा आणि माझा आवाज जरा इग्नोर करा. तर आता आम्ही आलो आहोत नागदा मारुती जवळ आणि हे बघा इथून आम्ही राईट घेतला आता जस्ट. सो हा पण एक रस्ता आहे आणि तिकडनं एक रेल्वे स्टेशन जवळून पण रस्ता आहेच, पण आम्ही ह्या रोडने आलो कारण हा रोड जरा मोठा आहे आणि लवकर पोचायला होतो म्हणून. तर असा हा छोटासा रोड आहे, जास्त मोठा नाहीये. सिंगल गाडी पास होऊ शकते, मोठी वेगळी गाडी तर. खूपच जवळ आहे सरसोली धाम. म्हणजे कधी सुटलो कधी पोचलो काय समजलंच नाही. अम्मा. तर हा आलाय, हा रोड येतोय इकडनं रेल्वे स्टेशन जवळून आणि आम्ही आता इथे या रस्त्याला जॉईन झालोय. तर इकडनं आम्ही आता हा घेणार आहोत लेफ्ट. सरंबळ हे रोड बोर्ड बघू शकतात तुम्ही आणि इथे दिलंय बघा सरसोली धामसाठी बोर्ड लिहिलाय. बरेच पर्यटक येतात इथे लांबून, पण आता आम्हाला आज टाइम भेटलाय की आम्ही जवळची ठिकाणं दाखवू शकतो. असं शांत जागा, मस्त टाइम पण बरं आहे आता जायला, कारण की आरत असते संध्याकाळची. खूप छान जागा आहे, एवढी छान जागा की असं मन तृप्त होणार तुमचं पण आणि आमचं पण, होय की नाही धनू? आणि बाहेर फिरून फिरून नजर बिजर लागते, ती पण आज उलटणार. तर फायनली आता पोहोचलो आहोतच आम्ही. तुम्ही बघताय हे जे डॉगी दिसत आहेत तुम्हाला, ते या डॉगींच्या इकडनंच आपल्याला लेफ्ट घ्यायचंय. बस पोहोचलो आपण. बघा हे आहे मंदिर आणि इथून आत एंट्री करायला पाहिजे गाडीची आणि आतमध्ये पार्क केली पाहिजे. तर फायनली आता आम्ही पोहोचलो इथे. बघू शकता हे आहे ते धाम, सरसोली धाम. आणि हे आहे इथेच, म्हणजे इथे जेवण आणि देतात, म्हणजे प्रसाद असतं ते. याचा टाईम आहे 12:30 ते 2, संध्याकाळी 7:30 ते 9. तर आता बघूया, आता आज जाऊया. बघू शकतात मस्त सुंदर आहे खूपच. आणि हे बघा इथे पण हिचा फोनमध्येच लक्ष. छी. तर आता आम्ही इथे पोहोचलो आणि आता आम्हाला मंदिरात जायचं आहे. तर तुम्हाला एक मी माहिती सांगते की हे आश्रम आणि मठ दोन्ही आहे, जिकडे राहण्याची पण सोय असते. आश्रम म्हणजे आश्रमात लोकांना जेवण दुपारचं 12 ते 1 या वेळेत मिळतं आणि संध्याकाळचं, आणि वर्षभर इथे जो जेवतो त्याला काहीतरी गिफ्ट बक्षीस पण मिळतं. आणि हे आश्रम साईलीला महाराजांच्या म्हणजे स्मरणार्थ बांधलेला आहे आणि ते सिंधी समाजाचे गुरु होते. आणि हे आश्रम पूर्ण
30 एकर जागेत काहीतरी पसरलेलं आहे, एवढं मोठं हे आहे. तर आता आम्ही मंदिरात जातो आणि तुम्हाला आतमधलं दर्शन दाखवतो. तर या मंदिरची एकच खासियत आहे की या मंदिरामध्ये बघू शकतात सगळ्या देवांची पूजा केली जाते. म्हणजे एका कुठच्या देवाचं असं मंदिर हे नाही आहे. तर ही एक चांगली गोष्ट आहे. बघू शकता इथे हनुमानजी पण आहे, सीता माता आहे, रामजी आहे, लक्ष्मण आणि सगळेच आहेत. आणि आवाज पण आमचा खूप घुमतोय. तर ही पहा गणपती बाप्पाची केवढी छान मूर्ती आहे. पहिल्यांदा मी एवढी छान मूर्ती बघितली आहे. आणि ते हनुमान कुठे? छोटीशी. अरे वा, छान. आता आम्ही इथे दर्शन घेतोय. हे नवीनच मंदिर बांधलंय. नवीनच बांधलंय, पहिलं नव्हतं. पहिलं कुठे होतं? पहिलं नाही होतं. त्यांचा काहीतरी मुलगा वारला, त्याच्या स्मरणार्थ हे मंदिर बांधलंय. हा काय गाडी लावल्याने छान केली आहे, एकदम डिझाईन एकदम मस्तच आहे. काळा डिसेंट आहे एकदम. आणि हे शिवलिंग आहे, पिंडी आहे शंकरदेवाची. तरी ते मग संध्याकाळचं एक टाइम येऊन बसायला बरं आहे. म्हणजे आम्हाला तर रोज यायला पॉसिबल नाही, पण 7 दिवसातून एकदा तरी येऊन इथे बसायला टाइम काढायला खूप चांगली जागा आहे. बघू शकतात कोण नाही म्हणजे आता कोण नाही हल्ली. आणि एकदम शांत जागा, मस्त एकदम. कसलं टेन्शन नाही, काय नाही, कसला आवाज नाही, मस्त एकदम. तर हेच सांगते की एवढी इथे शांतता आहे की पक्ष्यांचे आणि आवाज पण ऐकायला येत आहे, जे की आता सिटीमध्ये आणि तर नाहीच आहे, ऐकायला येतच नाही. आधी तरी सकाळी यायचं, पण आता अजिबात येत नाही, आवाजच येत नाही. आता नुसतं कावळ्यांचे आवाज येत आहेत आणि कोंबड्यांचे. तर इथे पुढे खूप मोठा आश्रम आहे जिकडे लोक राहतात. म्हणजे अशी मेडिटेशनचे, योगाचे जे कार्यक्रम असतात किंवा इव्हेंट्स असतात प्रवचनाचे, ते सर्व इथे होतात. म्हणजे बाहेरून लोक येतात आणि ते तिकडे राहतात 7 दिवस 8 दिवस असं फुल त्यांचा प्रोग्राम असतो. आणि 7 दिवस तिथेच राहायचं, जेवायचं सगळं. आणि म्हणजे योगाची अनुभूती करण्यासाठी इकडे खूप चांगली जागा आहे, खूप शांतता आहे आणि इथे कोणाचा डिस्टर्ब नाही आहे. त्याच्यासाठी इकडे खूप मोठे मोठे कार्यक्रम होतात आणि खूप छान जागा आहे. जर तुम्ही इकडे नक्की येऊन एकदा भेट द्या ह्या जागेत. तर आता आम्ही इथून चाललोय. खूप वेळ बसलो इथे, मस्त वाटलं, शांत एकदम. आणि आता इथे फोटोशूट पण चालू आले. तर आता तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर रोजच्याप्रमाणेच आम्ही एकच गोष्ट सांगणार आहोत. नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि धनू आणि कमेंट करा चांगले. असंच आम्हाला सपोर्ट करा आणि आमच्या चॅनलला लवकरात लवकर 1000 सबस्क्रायबर्स पुरे करून द्या. थँक्यू फॉर वॉचिंग. आम्ही द एक्सप्लोरर बीच बाहेर जाणार. मनाली, शिमला, कोकणला रिप्रेझेंट करा. थँक्स फॉर वॉचिंग.